कोणताही सण असला तर आपण त्या दिवशी खीर ही बनवतोच किंवा पाहुणे आल्यानंतर खास गोडाचा पदार्थ म्हणूनही आपण खीर बनवतो. आणि अशा वेळी जेव्हा इतर जेवणाची गडबड असते आणि आपल्याला खीर बनवायची असते आणि ती जर 5 मिनिटात तयार होणार असेल तर किती छान वाटेल ना. तर अशीच आपल्या जेवणाच्या गडबडीमध्ये अगदी 5 मिनिटात तयार होणारी तांदळाची खीर आज आपण इथं बघणार आहोत आणि तितकीच ती चविष्टही बनते. अगदी वेळ कमी आहे म्हणून चवीत मात्र बदल अजिबात होत नाही. तर तुम्हीही अशी तांदळाची 5 मिनिटात तयार होणारी अगदी कोणतीही आणि कितीही लगबग असेल तरीही ही खीर तुम्ही पटकन बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी इथे मी अगदी तयार भाताचा वापर केलेला आहे. तर अर्धा वाटी इथे मी भात घेतलेला आहे. तर एक भाग जो आहे भाताचा तो आपल्याला चमच्याने एकदम मऊसूद बारीक असा करून घ्यायचा आहे. जो आपण लहान मुलांसाठी खाण्यासाठी जसा बारीक करतो अगदी तसाच बारीक करून घ्यायचा आहे. आणि एक भाग जो आहे तांदळाचा भाताचा तो आपल्याला तसाच मोकळा ठेवायचा आहे. तर इथे जे भाताचं मी प्रमाण घेतलेलं आहे ते तुम्ही तुमच्या खिरीच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. जेवढी खीर तुम्हाला घट्ट करायची असेल तेवढं तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर एका पातेल्यामध्ये इथे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर इथे मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. घरचं साजूक तूप आहे हे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत जे मी बारीक करून घेतलेले होते. काजू बदाम मी इथे टाकून थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला इथं छान असे तळून घ्यायचे आहेत. ज्यामुळे ते खिरीमध्ये नंतर खाताना आपल्याला थोडेसे कुरकुरीत कडक असे लागतात. त्यानंतर इथे आपल्याला दूध ओतायचं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घेऊ शकता. मी इथे साधारण 2 ते 3 वाटी दूध घेतलेलं आहे. अगदी 3 व्यक्तींसाठी मी ही खीर करत आहे. त्यामुळे इथे त्या प्रमाणात मी इथं दूध घेतलेलं आहे. आणि आता हा जो शिजलेला भात आहे तो सगळा भात आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर दोन्ही प्रकारचे भात इथे मी टाकून घेत आहे. बऱ्याचदा सणासुदीला आणि पाहुणे आल्यावर आपल्याला बराचसा स्वयंपाक करायचा असतो आणि अशा गडबडीमध्ये जेव्हा अशी झटपट खीर तयार होते त्यावेळेस स्वयंपाकही मस्त चविष्ट आणि पटकन होतो. तर एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. दोन्ही भात आता इथे मी एकत्र केलेले आहेत आणि पूर्ण आपल्याला ह्याचा जो भात आहे तो असा चमचा मोकळा करून घ्यायचा आहे, फोडून घ्यायचा आहे. याच्यात जर काही गाठी झालेल्या असतील, थोडासा घट्ट झालेला असेल भात तर तो असा चमच्याने आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण तांदळापासून खीर बनवतो त्याला मात्र 15 ते 20 मिनिटं लागतात. परंतु ही एकदम इन्स्टंट खीर आहे. अगदी 5 मिनिटात बनवून तयार होते. तर आता इथे मी 4 ते 5 चमचे साखर टाकलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थात मीठ थोडंसं घातलं तर एकदम चविष्ट लागतो पदार्थ. आणि आता इथे वेलची पूडही मी टाकलेली आहे. आणि आता फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला ही खीर मस्तपैकी उकळून घ्यायची आहे आणि खीर आपली वाढण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी 2 मिनटं त्याला उकळी आणायची आहे. कारण भात हा आपल्याला आधीच आपण शिजवून घेतलेला होता. त्याच्यामुळं इथे आता छान अशी उकळी आलेली आहे खिरीला. आता मी गॅस बंद करते आणि खीर इथं मी सर्व करते आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही इन्स्टंट तांदळाची खीर? जेव्हा गडबड असते, घाई असते जेवणाची त्यावेळेस पटकन बनवता येईल अशीच ही खीर आहे तांदळाची. तर तुम्हीही ही झटपट तयार होणारी तांदळाची खीर नक्की बनवून बघा. तुम्हालाही एकदम आवडेल, सगळ्यांना आवडेल अशीच ही खीर आहे. इन्स्टंट आहे. अगदी कुठलाही त्रास नाही आहे ही खीर बनवायला जास्त. फक्त आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स कट करायचेत आणि भात जो आहे तो थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. बाकी याच्यामध्ये काहीही करायची गरज नाही आहे. तर इथे आपली ही खीर तयार झालेली आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि सारिकाच देशी विदेशी पदार्थ या माझ्या चॅनलला जर तुम्ही नव्याने भेट देत असाल
तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन पदार्थांच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.